प्रीतम बोला ऋषिकेश. Hello friends, we are talking about the YCM subject number com 106. हा विषय जो आहे तो मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांना मराठीमधून आणि इंग्लिश माध्यमच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश मधून आहे. तर यामध्ये प्रामुख्याने 3 पुस्तक आहेत. देयर आर 3 बुक्स, दॅट इज बुक नंबर 1, बुक नंबर 2 अँड बुक नंबर 3. सो इन द फर्स्ट 2 बुक्स, पहिल्या 2 पुस्तकांमध्ये अर्थशास्त्र त्यानंतर वाणिज्यशास्त्र याबाबतची थोडक्यात माहिती आहे. पहिल्या पुस्तकामध्ये इंट्रोडक्शन टू इकॉनॉमिक्स, त्यानंतर फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन म्हणजे उत्पादनाचे घटक, डिमांड अनालिसिस मागणी विश्लेषण, देन सप्लाय अनालिसिस पुरवठा विश्लेषण, प्राइस डिटर्मिनेशन, त्यानंतर रिटर्न्स ऑफ फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन, त्यामध्ये इव्होल्युशन ऑफ कॉमर्स 1, 2 अँड प्रोसिजर ऑफ कॉमर्स. So these are sub 3 units in book number 1. Book number 2 मध्ये देखील प्रोसिजर ऑफ कॉमर्स 2, 3 and commerce 4, import and export. प्रोसिजर एड्स टू ट्रेड मध्ये म्हणजे व्यापाराला पूरक साधने जे आहेत त्यांचा समावेश यामध्ये केला जातो. त्यामध्ये बँकिंग आहे, एजंट्स आहेत, विमा कंपनी आहे, या सर्वांचा समावेश या एड्स टू ट्रेड मध्ये होतो. बिझनेस करस्पॉन्डन्स, त्यामध्ये लेटर रायटिंग म्हणजे व्यापारी पत्राचे गुणदोष कोणते आहेत, त्यातले फॅक्टर्स कोणते आहेत, पत्र लिहिताना कोणती काळजी घेणं आवश्यक आहे त्याबाबतची माहिती, पत्राचा लेआउट ऑफ द लेटर त्याची माहिती आहे. त्यानंतर टाइप्स ऑफ बिझनेस ऑर्गनायझेशन म्हणजे व्यापारी संघटना ज्या आहेत, व्यक्तिगत व्यापारी, भागीदारी संस्था, संयुक्त कंपनी, जॉईंट स्टॉक कंपनी आपण म्हणतो, सहकारी संस्था आणि गव्हर्नमेंट कंपनीज. तर या सगळ्यांचा थोडक्यात समावेश आहे पहिल्या 2 पुस्तकांमध्ये, म्हणजे पुस्तक नंबर 1 आणि पुस्तक नंबर 2 मध्ये आहे. पुस्तक नंबर 3 जे आहे ते प्रामुख्याने अकाउंटन्सी किंवा लेखापालन याबाबत आवश्यक आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला प्रिन्सिपल्स अँड प्रॅक्टिस ऑफ बुक कीपिंग म्हणजे पुस्तक नंबर 3 पासून आपण थोडक्यात सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये मराठी माध्यमात लेखापालन पुस्तक नंबर 3, त्यामध्ये एकूण 4 युनिट किंवा 4 प्रकरणं आहेत. पहिल्या प्रकरणामध्ये घटक क्रमांक 11 लेखापालनाची मूलतत्वे आणि पद्धती, त्यानंतर घटक नंबर 12 रोजकीर्द आणि खतावणी, त्यानंतर घटक नंबर 13 दुय्यम पुस्तके म्हणजे ज्याला आपण सबसिडियरी बुक्स म्हणतो,
आणि घटक नंबर 14 जो आहे तो प्रामुख्याने तेरीज आणि वार्षिक अंतिम लेखे, ज्याला आपण ट्रायल बॅलन्स अँड फायनल अकाउंट असं म्हणतो. सो इन दिस बुक नंबर 3, द युनिट नंबर 11 इज दॅट principles and practice of bookkeeping. So here there are many transactions taking place every day in business, and it is not possible to memorize all. It is therefore required to have a written record of all transactions. म्हणजे हे व्यापारामध्ये जे अनेक व्यवहार घडत असतात, दैनंदिन व्यापारात अनेक व्यवहार होत असतात आणि सर्व व्यवहार स्मरणात ठेवणं किंवा लक्षात ठेवणं आपल्याला शक्य होत नाही. म्हणून प्रत्येक व्यवहाराची दैनंदिन नोंद ठेवणं आवश्यक आहे आणि यालाच आपण हिशेबशास्त्र किंवा बुक किपिंग असं म्हणू शकतो. बुक किपिंगची मूलतत्वे जी आहेत, प्रिन्सिपल्स ऑफ बुक किपिंग, देर आर some principles of bookkeeping. That is, first principle is to record business transactions. म्हणजे प्रत्येक व्यवहाराची नोंद ठेवणं आवश्यक आहे. व्यवहाराच्या नोंदी पद्धतशीरपणे ठेवाव्या लागतात. दुसरं तत्व आहे भविष्यकालीन संदर्भासाठी ज्याचा उपयोग होऊ शकतो. तिसरं तत्व आहे व्यापाराचा नफा किंवा तोटा निश्चित करणे. प्रत्येक व्यापारी जो व्यापार करत असतो त्यामध्ये त्यापासून त्याला काही लाभ होतो किंवा तोटा होतो. तर हा लाभ झालेला आहे का तोटा झालेला आहे, म्हणजे नफा झाला की तोटा झाला हे ठरवणं आवश्यक असतं. त्यानंतर चौथं तत्व आहे व्यापाराची आर्थिक स्थिती ठरवणं. म्हणजे त्या व्यापारामध्ये एकूण जी काही भांडवल गुंतवणूक केलेली आहे त्या भांडवलावर व्याज किंवा तयार होणाऱ्या असेट्स किंवा मालमत्ता कोणकोणत्या आहेत त्याची आर्थिक स्थिती ठरवावी लागते. आणि पाचवं महत्वाचं तत्व आहे ते प्रामुख्याने व्यापाराची माहिती संबंधित पक्षांना उपलब्ध करून देणे. संबंधित पक्ष म्हणजे कोणते, तर ज्यांनी व्यापारासाठी भांडवल पुरवलेलं आहे, मग ते घटक व्यक्तिगत असतील, बँका असतील, कॉर्पोरेट कंपन्या असतील, त्या कंपन्यांना त्या व्यवहाराची किंवा व्यापाराची माहिती देणं आवश्यक असतं. सो दीज आर सम 5 principles, that is recording business transactions for future reference, then to ascertain profit or loss, then fourth one is to ascertain the financial position of the business, and fifth one is passing an information to the parties concerned. तर हे प्रामुख्याने 5 घटक मूलतत्वे आपण जी म्हणतो ती हिशेबशास्त्राची आहेत. त्यानंतर हिशेबशास्त्राची डेफिनेशन किंवा ज्याला आपण व्याख्या असं म्हणतो, ती व्याख्या अमेरिकन असोसिएशन यांनी केलेली आहे. ती याप्रमाणे आहे, इंग्रजीमध्ये आहे ती: द प्रोसेस ऑफ रिअलायझेशन ऑफ इकॉनॉमिक ट्रान्झॅक्शन्स, assessment and classification of the integrated information to take appropriate decision. So this is the definition given by American Accounting Association. त्यालाच मराठीमध्ये एका लेखाकर्म हे आर्थिक व्यवहार ओळखण्याचे, त्याचे मोजमाप करण्याचे आणि एकत्रित केलेल्या माहितीचे वर्गीकरण करून ती माहिती निर्णय घेण्यासाठी उपयुक्त बनवण्याची प्रक्रिया म्हणजे हिशेबशास्त्र होय. या परिभाषेवरून आपल्याला काय समजून येऊ शकतं, एकूण 4 वैशिष्ट्ये दिसून येतात. ऑन धिस डेफिनेशन देर आर सम 4 features of the bookkeeping. First feature is that bookkeeping is an art of recording business transactions. म्हणजेच काय, लेखाकर्म ही एक कला आहे, शास्त्रीय आहे, कलाही आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे सर्व घटना आणि आर्थिक व्यवहार स्वरूपाचे असतात. व्यापारामधील ह्या ज्या सर्व घटना ज्या आहेत सर्व व्यवहाराचे आर्थिक स्वरूपाचे असतात, विना आर्थिक स्वरूपाचे काही नाही. ऑल फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स आर रेकॉर्डेड इन द बुक्स ऑफ अकाउंट. देन थर्ड फीचर इज दॅट ट्रान्झॅक्शन्स आर रेकॉर्डेड इन टर्म्स ऑफ मनी. म्हणजे पैशाच्या संदर्भातच या व्यवहाराच्या नोंदी केलेल्या असतात, ज्याला आपण रकमेच्या स्वरूपात असं म्हणतो. तर रकमेच्या स्वरूपात व्यवहाराच्या नोंदी असतात. देन फोर्थ फीचर इज दॅट the transactions are recorded in the chronological order and it in classified or summarized statement which help to take appropriate decisions. म्हणजे काय, तर आर्थिक व्यवहार आणि घटना यांची नोंद करणे, त्यांचं वर्गीकरण आणि विश्लेषण करणे आणि सारांश रूपाने मांडून निर्णय घेणे. तर हे 4 वैशिष्ट्ये या व्याख्येवरून आपल्याला दिसून येऊ शकतात. सो दीज आर सम 4 principles or 4 features of accounting system. Then there is difference between bookkeeping and accountancy. पुस्तक पालन किंवा ज्याला आपण बुक किपिंग हिशेब म्हणतो आणि हिशेबशास्त्र असं म्हणतो, या दोन्हीमध्ये डिफरन्स आहे किंवा फरक आहे. तर हा फरक कोणता, प्रामुख्याने हिशेब आणि हिशेबशास्त्र
यात मूळ व्यवहार पुस्तकात लिहिण्याचा कार्याचा अभ्यास होतो, त्याला आपण हिशेब किंवा बुक किपिंग असं म्हणतो. आणि हिशेब शास्त्र म्हणजे यामध्ये व्यावसायिक माहितीचे एकत्रीकरण आणि विश्लेषण कार्याचा समावेश होतो, त्याला आपण अकाउंटिंग असं म्हणतो. दुसरा फरक आहे हिशेबातून प्राथमिक स्वरूपाची माहिती उपलब्ध होते, तर उपलब्ध माहितीच्या आधारावर प्रक्रिया करून निर्णय घेण्यासाठी उपयुक्त बनवण्याकरता सारांश रूपाने मांडणी केली जाते हिशेबशास्त्रामध्ये. तिसरा फरक आहे हिशेबाच्या बाबतीत व्यापारी माहितीच्या आधारे जमा खर्च पूर्ण करण्यात येतात आणि हिशेबशास्त्रामध्ये उपलब्ध माहितीच्या आधारे निष्कर्ष काढले जातात. चौथा फरक आहे चुकांची माहिती आणि दुरुस्ती, नोंद न केलेल्या व्यवहाराच्या तरतुदी इत्यादी व्यवहारांचा समावेश या हिशेबामध्ये होत नाही. तर हिशेबशास्त्रामध्ये म्हणजे अकाउंटन्सीमध्ये चुकांची दुरुस्ती किंवा त्याचे ऍडजस्टमेंट करणे किंवा समायोजन करणे इत्यादी खाती यामध्ये व्यवहाराच्या नोंदी केल्या जातात. हिशेबशास्त्रात प्रामुख्याने हियर देर इज डिफरन्स बिटवीन accounting and bookkeeping. First one is study of recording of basic transactions in the books of account. So here it is, you will see that here the accountancy relates to formulation of principles and rules for recording business transactions. Then second difference is to make available the primary information in bookkeeping, and in accountancy basic information is process for decision making process. Then third one is accounts are completed on the basis of business information transactions, and in accountancy conclusions are drawn from the available information. Then fourth one is rectification of errors are not taken in care of bookkeeping. In accountancy, rectification of errors are done. So accountancy includes the following functions. Accountancy मध्ये यामध्ये पुढील घटकांचा समावेश होतो, ज्याला आपण व्यापारशास्त्र किंवा हिशेबशास्त्र म्हणतो. त्यामध्ये एकूण 6 घटकांचा समावेश होतो. अंडरस्टँडिंग ट्रान्झॅक्शन्स, then measurement of transactions, making entries of transactions, then classify the transaction, analyze the transaction, summarizing the entries, drawing conclusions and providing business information. हेच मराठीमध्ये आपल्याला हिशेबशास्त्रात फक्त आर्थिक व्यवहाराचा समावेश होतो. त्यानंतर हिशेबशास्त्रात प्रत्येक व्यवहाराचे मोजमाप रकमेत करण्यात येते. त्यानंतर तिसरं व्याप्ती आहे प्रत्येक व्यवहाराची आर्थिक नोंद रोजकीर्द किंवा सहाय्यक रोजकीर्दीमध्येच केली जाते, त्याला आपण क्लासिफिकेशन ऑफ ट्रान्झॅक्शन्स असं म्हणतो. त्यानंतर चौथं व्याप्ती आहे सर्व समान व्यवहाराची नोंद एकत्रित करण्यासाठी प्रत्येक व्यवहाराची नोंद करण्यासाठी स्वतंत्र अकाउंट किंवा खाते ठेवावे लागते. एका प्रकारच्या सर्व व्यवहाराची नोंद एकाच खात्यामध्ये केली जाते. असे सर्व रोख व्यवहार रोख खात्यात केले जातात, म्हणजे कॅश ट्रान्झॅक्शन्स आर रिकॉर्डेड इन द कॅश बुक और इन कॅश जर्नल. त्यानंतर पाचवा व्याप्ती आहे सर्व आर्थिक व्यवहाराची वर्गीकरण करून व्यवसायाच्या आर्थिक स्थितीचे चित्र स्पष्ट करण्यासाठी नफा तोटा पत्रक किंवा ताळेबंद तयार करावे लागतात आणि वर्षातून किमान ते एकदा प्रसिद्ध करणं आवश्यक असतं. आणि शेवटचं 6वं व्याप्तीचा भाग आहे, त्यामध्ये अनुपात म्हणजे ज्याला आपण रेशिओ म्हणतो आणि सरासरी यासारख्या माध्यमाद्वारे व्यावसायिक माहितीचे विश्लेषण करून निष्कर्ष काढले जातात आणि ते संक्षिप्त अहवालाच्या स्वरूपात लिहिले जातात आणि त्याची माहिती संबंधित व्यक्ती किंवा संस्था किंवा बँका किंवा कार्यालय किंवा संघटना यांना त्याची माहिती उपलब्ध करून दिली जाते. यामध्ये प्रामुख्याने लेखाकर्माच्या संबंधीचे पक्ष असतात, ज्याला आपण पार्टीज टू द कन्सर्न इन्फॉर्मेशन ऑफ बुक किपिंग. देर आर 3 पार्टीज. फायनान्शियल पोझिशन ऑफ द बिझनेस, त्यामध्ये व्यवसायाची वर्तमान आणि आर्थिक स्थिती समजते. त्यानंतर कंपॅरिझन ऑफ प्रेझेंट अँड पास्ट परफॉर्मन्स, म्हणजे वर्तमान आर्थिक स्थिती आणि भूतकाळातली आर्थिक स्थिती या दोन्हीची आपल्याला तुलना करता येऊ शकते. आणि तिसरं वैशिष्ट्य किंवा तिसरा भाग आहे, त्यामध्ये समान व्यवसायाच्या आर्थिक स्थितीशी तुलना करता येते. इंटर फर्म कंपॅरिझन आपण त्याला म्हणतो, म्हणजे समान व्यावसायिक संस्था ज्या आहेत त्यांची त्यामध्ये आपल्याला एकत्रित तुलना आर्थिक स्थितीच्या बाबतीत तुलना करता येऊ शकते. जे पक्ष लेखाकर्मविषयक माहिती संबंधित असतात ते खालील प्रमाणे प्रामुख्याने त्यामध्ये व्यवसायाचे मालक
किंवा जी व्यक्ती किंवा ज्या व्यक्ती समूह धंद्यात भांडवल गुंतवतो किंवा जोखीम पत्करतो त्या व्यक्तींना व्यापाराची स्थिती कशी आहे हे समजून घेणं आवश्यक असतं. त्याला आपण ओनर किंवा प्रोप्रायटर असं म्हणू शकतो. ए पर्सन हू इन्व्हेस्ट मनी and bear the risk of the business is interested to know the financial position. It becomes necessary for him to know about the profit or loss. त्यानंतर मॅनेजर किंवा व्यवस्थापक व्यवसायाचे संचालन करण्यासाठी व्यवस्थापक ही जबाबदार व्यक्ती असते. त्यामुळे व्यापाराच्या सत्यस्थितीची माहिती त्याला असणे अतिशय गरजेचे असते. त्यानंतर बँका प्रामुख्याने व्यवसायामध्ये भांडवल गुंतवत असतात आणि ही गुंतवणूक त्यांची असते. त्यामुळे त्याशिवाय व्यापारात लागणारे खेळतं भांडवल, ज्याला वर्किंग कॅपिटल आपण म्हणू शकतो, ते कर्जाऊ घ्यावं लागतं आणि हे भांडवल बँका पुरवत असतात. त्यानंतर व्यापारी आणि धनको किंवा ट्रेडर्स अँड क्रेडिटर्स, उधारीचा जेव्हा व्यवहार होतो किंवा मालाचा पुरवठा उधारीवर केला जातो अशा पक्षांना व्यापारी किंवा धनको असं म्हणतात. हे पक्ष देखील उधारीवर माल देताना कोणत्या मर्यादेपर्यंत उधारी द्यावी हे ठरवण्यासाठी त्यांना किती कालावधी असावा या संदर्भात निर्णय घेत असतात. त्यानंतर अनेक असे गुंतवणूकदार असतात जे इच्छुक असतात. ज्या व्यक्ती एखाद्या व्यापारी कंपनीचे भाग किंवा कर्जरोखे खरेदी करू इच्छितात त्यांना कंपनीच्या व्यवसायाची आर्थिक स्थिती माहिती होणं आवश्यक असतं. त्यानंतर सरकारी अधिकारी किंवा कर निर्धारण अधिकारी जे असतात, औद्योगिक उत्पादनावर आणि विक्रीवर किंवा नफ्यावर विविध प्रकारचे कर आकारले जातात आणि हे कर आकारणी करताना देखील त्यामुळे व्यापारी नफा तोटा पत्रकाचा आणि इतर व्यापारी व्यवहाराची पाहणी केली जाऊ शकते. त्यानंतर कर्मचारी संघटना, एम्प्लॉईज ऑफ द ट्रेड युनियन, विशिष्ट व्यापारी संस्थेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संघटना देखील आपल्या संस्थेची आर्थिक स्थिती कशी आहे याचा विचार करतात, कारण संस्थेच्या नफ्यावरच त्यांचं बोनस, वेतन वाढ किंवा पगार इत्यादी घटक हे अवलंबून असतात. तर हे प्रामुख्याने संबंधित पक्ष कोणकोणते आहेत त्याबाबतची माहिती. यामध्ये 7 पक्षांचा समावेश होतो: मालक, व्यवस्थापक, बँका, व्यापारी आणि धनको, इच्छुक गुंतवणूकदार, कर निर्धारण अधिकारी आणि कर्मचारी संघटना. सो तेच इंग्लिश मध्ये इथं सांगितलेलं आहे तुम्हाला: प्रोप्रायटर ऑर द ओनर, मॅनेजर, बँक्स, क्रेडिटर्स, इन्व्हेस्टर्स, टॅक्स अथॉरिटीज अँड एम्प्लॉईज of the trade union. Then there are some advantages of accountancy also. म्हणजे व्यापार शास्त्राचे किंवा हिशेबशास्त्राचे काही फायदे आहेत. तर हे फायदे प्रामुख्याने पुढील प्रमाणे आहेत: कायम स्वरूपाचा दस्तऐवज त्यामध्ये तयार करता येऊ शकतो. हिशेबशास्त्राची नोंद केल्यामुळे आपल्याला कायम स्वरूपाचे दस्तऐवज तयार होऊ शकतात. सांपत्तिक स्थितीवर नियंत्रण ठेवता येते. टू कंट्रोल द बिझनेस ऍक्टिव्हिटीज. त्यानंतर आर्थिक स्थिती विनाविलंब तयार करता येते. आर्थिक खाती जी असतात, जे अकाउंट असतात, ते विनाविलंब म्हणजे वेळ न लावता त्या ठिकाणी हे अकाउंट तयार केले जाऊ शकतात. त्यालाच इंग्लिशमध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे तुम्हाला. थर्ड पॉइंट इज फायनल अकाउंट्स कॅन बी प्रेझेंटेड ऑन टाइम. देन फोर्थ इज इन्फॉर्मेशन कॅन बी मेड अवेलेबल टू द कन्सर्न पार्टीज. 5वा आहे कंपॅरिझन. 6वा आहे टू हेल्प द मॅनेजमेंट इन प्लॅनिंग अँड कंट्रोल. 7वा फायदा आहे टू हेल्प द टॅक्सेशन अथॉरिटी. आणि 8वा फायदा आहे अकाउंटन्सी कॅन हेल्प ॲक्युरेट व्हॅल्युएशन ऑफ द असेट्स. हेच मराठीमध्ये तुम्हाला 4था फायदा आहे आर्थिक हितसंबंध असणाऱ्या पक्षांना माहिती उपलब्ध होते. 5वा फायदा तुलनात्मक अभ्यास करता येतो. 6वा व्यवस्थापनाचे नियोजन आणि नियंत्रण कार्याला मदत मिळते. 7वा कर आकारणीसाठी मदत होते. व्यापारी संपत्तीचे मूल्य निर्धारण करण्यासाठी याचा मदत होतो. तर हे झाले काही फायदे. त्यानंतर यामध्ये तोटे देखील आहेत. लिमिटेशन्स ऑफ अकाउंटन्सी. देर आर सम 4 limitations. First one is non-monetary transactions have no place. म्हणजे जे व्यवहार अनार्थिक आहेत अशा व्यवहारांना याची नोंद करता येत नाही. त्यानंतर हिस्टॉरिकल बेस ऑफ द व्हॅल्युएशन, म्हणजेच या ठिकाणी मूल्यांकनाचा ऐतिहासिक आधार, म्हणजे लेखापालन करताना संपत्तीचे मूल्यांकन करताना संपत्तीचे बाजार मूल्य विचारात घेतले जात नाही. हा एक याचा दोष किंवा लिमिट आपण म्हणू शकतो. तिसरे लिमिटेशन आहे इम्प्लिकेशन्स ऑफ अन अकाउंटन्सी अँड इन्फ्लुएन्स ऑफ पर्सनल डिसिजन. हिशेबशास्त्रामध्ये संकेत आणि वैयक्तिक निर्णयाचा काही वेळा प्रभाव यामध्ये
होऊ शकतो. लेखाकर्माच्या बाबतीत हा प्रभाव पडतो. त्यामुळे अनेक व्यवसायाचे सत्यचित्र स्पष्ट होत नाही. त्यानंतर रुणकोंची नोंद वसुली योग्य रक्कम करण्यात येते, तर स्थायिक संपत्तीचे मूल्यांकन संपत्तीच्या कार्यकारी आयुष्यावर ठरवलं जाऊ शकतं. त्यानंतर चौथा यातला दोष आहे तो सांख्यिकी माहितीचा अभाव. म्हणजे काही वेळा इनॲडेक्विट स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन ही जी असते त्यामुळे देखील या अकाउंटन्सीवर मर्यादा किंवा लिमिटेशन्स येऊ शकतात. तर हे प्रामुख्याने काही फायदे आणि तोटे आपण पाहिले. त्यानंतर यातला जो दुसरा भाग आहे बी नोन लेखा पद्धतीची तत्वे जी आहेत ते पुढच्या युनिटमध्ये आपण पाहणार आहोत. कन्सेप्ट ऑफ अकाउंटन्सी किंवा त्यामध्ये डबल एंट्री सिस्टीमचे प्रिन्सिपल्स जे आहेत ते पुढच्या भागात आपण पाहणार आहोत. आता आपल्याला प्रामुख्याने इंग्लिश मीडियमचे जे विद्यार्थी आहेत फर्स्ट इयर कॉमर्सचे, त्यांना स्टॅटिस्टिक्स हा जो सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट नंबर 107 हा जो आहे त्याबाबतची आपण माहिती थोडक्यात पाहणार आहोत. स्टॅटिस्टिक्स कॉम 107. Okay. Okay, ठीक आहे. So here, statistics, that is COM 107. This subject is meant for English medium students only. जे विद्यार्थी इंग्रजी माध्यमातून Fybcom ला ज्यांनी वायसीएमला प्रवेश घेतलेला आहे त्यांच्यासाठी हा स्टॅटिस्टिक्स किंवा संख्याशास्त्र विषय आहे आणि तो इंग्लिश मीडियम मधूनच आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला दिसून येईल की सुरुवातीला यात स्टॅटिस्टिक्स याची व्याख्या दिलेली आहे. स्टॅटिस्टिक्स प्लेज एन इम्पॉर्टंट रोल इन अवर डे टू डे लाईफ. स्टॅटिस्टिक्स सिम्पली मीन्स, here its definition is given there, it simply means to keep records or study large data and make interpretation or conclusion about this data. The word statistics is formed from Latin word status, status, or Italian word statista, statista, or German word statistics. The spelling is the same, only there is difference, that is stik is there, which means political state, the state controlled by the government. This government is formed through the elections. In this unit, you will study the meaning and different definitions of statistics, difference between descriptive and interventional statistics. Also, the importance of this subject, its wide application in economics, sociology, agriculture, science, and youth related areas of life, although it has some limitations. One important thing you should remember that statistics deals with the large data. Data, the word is plural form of datum. datum या शब्दाचं अनेकवचनी रूप डाटा आहे, DATA हा plural form आहे. datum is the singular form. For example, height of all students in the class is statistical data. Height of Rohan is 5 feet and it is not a statistical data. म्हणजे एका व्यक्तीचं जे उदाहरण दिलेलं असतं त्याला आपण स्टॅटिस्टिकल डाटा म्हणू शकत नाही. जे सर्वांच्या समक्ष किंवा सर्वांच्या तुलनेत एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या क्लासचं जे वजन असेल, हाईट असेल, दिली असेल, it is known as statistical data. So here the meaning of the statistics on page number is given here. The term statistics is used in different ways. In singular sense, it refers to the subject to study like any other subject, mathematics, economics, sociology, etc. In a plural sense, it refers to the study of records and numerical statements of the facts of data. For example, when somebody wants to know what is statistics of population in a village, it means number of people in that village with certain characteristics like men, women, children, their ages. म्हणजे एखाद्या गावातील एकूण लोकसंख्या जी आहे त्यामध्ये एकूण लोकसंख्या किती, त्यामध्ये स्त्रियांचं प्रमाण किती, पुरुषांचं प्रमाण किती, वयाचं
टक्केवारी किती आहे, त्यामध्ये लहान मुले किती आहेत, त्यांचं शिक्षण किती आहे, या सगळ्यांची माहिती त्यामध्ये आपण करू शकतो. हाऊ मेनी ऑफ देम आर फॉर्मर, हा जो शब्द आहे यामध्ये हे जे शेवटचं वाक्य आहे ना, हाऊ मेनी ऑफ देम आर फॉर्मर्स, स्पेलिंग चुकलेलं आहे तिथं, FORMERS झालेलं आहे, तिथं FARMERS असं पाहिजे. काही वेळा अशा प्रिंटिंग मिस्टेक असतात की ज्या ठिकाणी O ऐवजी A प्रिंट करणं आवश्यक आहे, त्या ठिकाणी O असं प्रिंटिंग झालेलं आहे. ऑफिस गोयर्स, शॉप ओनर्स. त्यानंतर पेज नंबर 2 वर तुम्हाला दिसेल स्टॅटिस्टिक्स इज सिम्पली the collection of information regarding some numerical facts about the village. The complete procedure to prepare such numerical statements, one should understand the techniques like collection, classification, presentation, and analysis and interpretation. तर यामध्ये स्टॅटिस्टिक्सची डेफिनेशन करताना ते चित्र तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहेत. 5 चित्र आहेत पहा. पहिलं चित्र आहे कलेक्शन ऑफ डाटा, देन second picture is that classification of data, then third is presentation, म्हणजे जी काही माहिती आहे ती हाऊ टू प्रेझेंट इट, ती माहिती प्रेझेंट करणं. चौथं आहे अनालिसिस ऑफ द डाटा, आणि पाचवं आहे इंटरप्रिटेशन, आणि त्या माहितीवरून आपल्याला काही कन्क्लुजन्स किंवा निर्णय घ्यावे लागतात. इट इज नोन ॲज इंटरप्रिटेशन. ऑन पेज नंबर 3, पान नंबर 3 वर पहा इथं, these can be carried in different stages, that is from the above definition you came to know that the complete procedure in the statistics. For example, we want to know statistics of result of commerce students in any college. Then first stage is to collect the information about such as Fybcom, Sybcom, and Tybcom. This is first year, second year, and third year of commerce. Then it can be divided in boys and girls. Also, it can be classified as first class, second class, and first class. First class more than 60% marks, second class more than 50% marks, and first class that is minimum 40% marks. In this examination, you will be asked 60 questions which has 4 options answers. एकूण 60 प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये अल्टरनेटिव्ह सह दिले जातात. त्यापैकी कोणतेही 50 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. प्रत्येकी 2 मार्क असतात, म्हणजे 50 प्रश्न जर तुम्ही कमीत कमी सोडवले ते प्रत्येकी 2, याप्रमाणे 100 मार्काची हे प्रश्नपत्रिका तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असतात. पूर्वी जे प्रश्नपत्रिका होते ते लेखी स्वरूपाचे होते, परंतु आता तुम्हाला अशा स्वरूपाची जे प्रश्न असतात ते ऑब्जेक्टिव्ह टाईप असतात. त्यानंतर त्यामध्ये 9 फॉर्म, त्या ठिकाणी एक चौकट तुम्हाला दिले, तक्ता दिलेला आहे पहा. बी बॉईज, जी गर्ल्स, अँड टी टोटल, क्लास FY, SY, TY, and first year, second year, and third year. Then descriptive and interference science. So far we have discussed what is statistics. Now generally it is of 2 types of descriptive statistics and interference statistics. Different tendencies we calculate, such as measures of central measures that is averages, measures of variation, even frequency distribution, graphs, diagram, charts, and whatever we display to explain the data, it is called descriptive statistics. Suppose there are 100 students in a class and we have collected the information about their mark. Now we can calculate mean, median, mode of their marks. Those terms are experienced in the book number 2, that is mean, median, and mode. Even if we take samples of 25 students from this class and find their average mark, it is descriptive statistics 1. Then inferential statistics, you will see here on page number 3, 142, point number 142. It is not possible to study the whole population, so we have
to take some sample out of given population. Here population means data. Population याचा अर्थ या ठिकाणी लोकसंख्या न घेता दिलेली जी माहिती असते that is known as population. Inferential statistics mean when we take sample and study the sample to make interference to draw conclusions about the population. That is, in the above example, if we only take sample of 25 students, then find on page number 4 here, find their average marks. Now we estimate the average marks of the population on the basis of this average from the sample. It is interferential statistic. It is to note that most of the time we take sample to understand characteristics or features of the population. Now there may be some errors in the sample measure and actual population measure. Those errors or magnitude of errors can be estimated on the basis of probability theory. Now, what are the functions of statistics? On page number 4, you will find that here functions of statistics. There are 7 functions. येथे एकूण 7 functions दिलेले आहेत. First one is it represents the fact in the extract or proper form. Then second one, it simplifies the complex data. The table is there. त्या ठिकाणी टेबल नंबर 2 तुम्हाला दिलेला आहे. 2001, 2, 2002, 3, 2003, 4. Arts, commerce, science and total. B means boys, G means girl आणि T म्हणजे total. अशी ती माहिती दिलेली आहे. Then third function is it helps to compare the data. Then fourth one is to formulate differential politics in different fields. Fifth one is to study the relationship between phenomena. Statistical methods like correlation and regressions are used to study relation between variables like price and demand and supply, income and expenditure. Then sixth one is to predict the future values. Time series analysis and forecast methods are used to forecast future values of variables. On the basis of past data, study can be done to estimate future values. And seventh one is that to measure the uncertainty to test hypotheses. Probability concept can be useful in the business decision making in fields of medicine, whether the new medicine is prepared by the company, it is effective to ascertain diseases. So these are the 7 functions of statistics. Statistics म्हणजे काय, त्याची व्याख्या, त्याचे प्रकार आणि त्याचे फायदे तोटे आणि त्यानंतर त्याचे फंक्शन्स कोणकोणते आहेत ते आतापर्यंत यामध्ये आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर ऑन पेज नंबर 5 you will find that there are some importance of statistics. त्याचे 3 पॉइंट आहेत. Statistics and state administration, it is useful for the government also. Then statistics and economics. Statistical methods like index numbers, time series, then regression analysis play an important role in the economic policies, and consumer index is used to give DA. DA means dearness allowance or bonus to the workers. Then third one is statistics in the business and management. Statistical methods are nowadays used in market and production research also. A businessman can take decision on the many statistical data. All the interests, industries, companies, private and government organizations use statistical data to study their product and researches. Product means the things which are produced, and research means to make research on it. Then there are some limitations also. There are 5 limitations
ऑफ स्टॅटिस्टिक्स म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लिमिटेशन्स दिसून येतील. Some important strategy limitations of the statistics on page number 5. First one is statistics deals only with the numbers. That means it is dealing with the numbers only. It cannot deal with the directly to the characteristics like beauty, religion, intelligence. These characteristics can be expressed in some scores or numbers if we want to study them. So statistics deals only with the numbers. म्हणजे फक्त नंबर्स वर याचे स्टॅटिस्टिक्स मध्ये जोर दिला जातो किंवा भर दिला जातो. दिस इज द फर्स्ट लिमिटेड. Then second limit is that statistics does not deal with an individual. Only with one single figure we cannot do anything. To find average of numbers, at least we require some 5 or 6 numbers. म्हणजे या ठिकाणी जेव्हा आपण एखाद्या व्यक्तिगत घटकाचा विचार करतो त्यावेळी स्टॅटिस्टिक्स त्या ठिकाणी उपयोगी पडत नाही. या ठिकाणी इतर अनेक नंबर्सचा किंवा इतर अनेक घटकांचा विचार जेव्हा केला जातो त्यावेळेस त्याचा आपण ॲव्हरेज किंवा सरासरी काढू शकतो. Third limitation is statistics is based on sometimes on assumptions. There are some assumptions are given. काही गृहीतक असतात आणि त्या गृहीतकावर आधारित हे स्टॅटिस्टिक्स किंवा संख्याशास्त्र असतं. Fourth limitation is statistics is one of the methods studying a problem. म्हणजे एक विशिष्ट प्रश्न किंवा समस्या कशी सोडवावी याचा फक्त स्टॅटिस्टिक्स मध्ये विचार केला जातो. देयर आर सेव्हरल मेथड्स ऑफ स्टडीइंग प्रॉब्लेम. प्रश्न किंवा समस्या सोडवण्याच्या अनेक पद्धती असतात. त्यापैकी एक पद्धती म्हणजे स्टॅटिस्टिक्स इन्फॉर्मेशनचा वापर करून आपण ती समस्या सोडवू शकतो. Therefore, sometimes statistical conclusion can be supported by other evidences also. म्हणजे जर एखाद्या वेळी ती माहिती किंवा फिगर्स अजम्पशन्स काही चुकीचे असतील तर येणारा निर्णय हा चुकीचा असू शकतो. आणि पाचवं लिमिटेशन आहे स्टॅटिस्टिक्स कॅन बी मिसलीड. सपोज देर इज अन इन्फॉर्मेशन अबाउट ऍक्सिडेंट्स इन अ गव्हर्नमेंट ऑफिस दॅट इन ए मंथ देर आर मोर ऍक्सिडेंट्स on footpaths than the road. That leads to the wrong conclusion that it is safe to walk on the road than footpath. That is the misinterpretation of this information. जी काही माहिती दिलेली असते किंवा मिसलीडिंग जर झालं असेल तर त्यामध्ये अशा प्रकारचं स्टॅटिस्टिक्स काही करू शकत नाही. सो दीज आर सम 5 लिमिटेशन्स ऑफ स्टॅटिस्टिक्स. तर याप्रमाणे यामध्ये काही तुम्हाला लिमिटेशन दिलेले आहेत. आतापर्यंत या पहिल्या युनिटमध्ये आपण काय काय पाहिलं पहा. त्यामध्ये पेज नंबर 1 मध्ये तुम्हाला व्याख्या किंवा मिनिंग ऑफ स्टॅटिस्टिक्स दिलेलं आहे. पेज नंबर 2 वर तुम्हाला त्या आकृत्या दिलेल्या आहेत. कलेक्शन, क्लासिफिकेशन, प्रेझेंटेशन, अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन. त्यानंतर पेज नंबर 3 मध्ये डिस्क्रिप्टिव्ह अँड इंटरफेरल स्टॅटिस्टिक्स. पेज नंबर 4 वर फंक्शन्स ऑफ स्टॅटिस्टिक्स. देयर आर 7 फंक्शन्स. Then on page number 5, importance of statistics 3 point and limitations of statistics 5 points. So in this unit number 1 of book number 1, meaning and scope of statistics, these are given. प्रत्येक युनिटच्या शेवटी तुम्हाला क्वेश्चन्स दिलेले आहेत, समरी दिलेली आहे आणि ह्या प्रत्येक प्रश्नांची उत्तर देखील त्या युनिटमध्ये शेवटी दिलेली असतात. उदाहरणार्थ इथे पहा, ऑन पेज नंबर 6 वर तुम्हाला टेस्ट युअर सेल्फ म्हटलेलं आहे. गिव्ह द कम्प्लीट और एलोबरेट डेफिनेशन्स ऑफ स्टॅटिस्टिक्स. त्याचं उत्तर तुम्हाला पेज नंबर 8 वर तुम्हाला दिसेल. पहा त्याचं उत्तर इथे आहे. इट इज ए सायन्स. इट इज द सायन्स ऑफ डाटा कलेक्शन, प्रेझेंटेशन, अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन ऑफ न्यूमेरिकल डाटा. म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे हे जे प्रश्न आणि उत्तर आहेत ते नीट अभ्यासणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे ऑन पेज नंबर 6 वर.
What do you understand by statistical data? Give an example in which field or area of the life statistics can be used. त्याचं उत्तर पेज नंबर 8 वर तुम्हाला दिसेल. इथं पेज नंबर 8 वर त्याचा आन्सर आहे. Statistical data relates to the numerical facts in population science. The data relates to the births and deaths. Then third question is that according to you, where statistics can be used? म्हणजे स्टॅटिस्टिक्सचा वापर कुठे केला जाऊ शकतो? त्याचं उत्तर पान नंबर 8 वर तुम्हाला दिसेल. इथं पॉइंट नंबर 19, answer to the test yourself. Statistics can be used whenever we want to collect information on certain numerical data. So these questions are given, you have to not only read these questions but to write the questions and answers also. म्हणजे प्रत्येक प्रश्नाने त्याची उत्तर वही मध्ये लिहिणं आवश्यक आहे. कारण फक्त एकदा तुम्ही वाचन केलं तर ते केवळ वाचन होऊ शकतं, लक्षात राहीलच असं नाही. त्यासाठी हिंदीमध्ये एक म्हण आहे, 100 बार बक्का और 1 बार लिखा बराबर होता है. म्हणजे एखादी गोष्ट किंवा एखादी कथा तुम्ही 100 वेळा वाचली आणि ती जर तुमच्या मनाने एकदा लिहून काढली तर ते दोन्ही बरोबर असतात. चौथा प्रश्न आहे, गिव्ह अन इम्पॉर्टन्स ऑफ स्टॅटिस्टिक्स. त्याचं उत्तर इथे तुम्हाला पान नंबर 8 वर असेल. स्टॅटिस्टिक्स इज इम्पॉर्टंट इन द स्टेट ऑफ administration and business and management. It has a very wide scope in various fields like social sciences, agriculture and medicine also. पाचवा प्रश्न आहे, व्हॉट आर द लिमिटेशन्स ऑफ स्टॅटिस्टिक्स. लिमिटेशन्स कोणत्या? तर ते तुम्हाला इथं पाचव्यामध्ये प्रश्नाचं उत्तर आहे पान नंबर 8 वरती. स्टॅटिस्टिक्स इज बेस्ड ऑन न्यूमेरिकल फॅक्ट्स ओनली. स्टॅटिस्टिक्स कॅन have certain assumptions. Then it is a kind of method to study the problem. Then these are the limitations of statistics. पान नंबर 7 वर 6वा प्रश्न आहे, explain by giving example of each kind. Descriptive statistics and second inferential statistics. त्याचं उत्तर इथे पान नंबर 8 वर तुम्हाला दिसेल. Descriptive statistics deal with the averages, measures of variation, frequencies, graphs and tabulation, etc. Then त्यातला दुसरा पार्ट आहे, inferential statistics deals with the estimations of population, measures from the sample statistics. आणि शेवटचा जो 7वा प्रश्न आहे त्यामध्ये एकूण स्टेट द फंक्शन्स ऑफ स्टॅटिस्टिक्स विचारलेले आहे. स्टॅटिस्टिक्सचे फंक्शन्स कोणते आहेत? तिथे उत्तर लिहिण्यासाठी देखील तुम्हाला जागा दिलेली आहे. तिथे लाईन्स दिसतील तुम्हाला 1 2 3 4 5. त्यामध्ये इट प्रेझेंट्स द फॅक्ट्स इन द एक्झॅक्ट और प्रॉपर फॉर्म. देन इट सिम्प्लिफाईज द कॉम्प्लेक्स डाटा. इट हेल्प्स इन द कंपॅरिझन टू फॉर्म्युलेट डिफरंट पॉलिसीज इन डिफरंट फील्ड्स, to study relationship between phenomena and to predict the future values, to measure the uncertainty and to test hypotheses. So these are some questions and answers to the each unit. प्रत्येक युनिटच्या शेवटी किंवा धड्याच्या शेवटी तुम्हाला असे काही प्रश्न दिलेले असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरे देखील त्यात दिलेली असतात. प्रामुख्याने स्टॅटिस्टिक्सच्या बाबतीत तुम्हाला हा पहिल्या पुस्तकामध्ये प्रामुख्याने बराचसा भाग हा थेरॉटिकल आहे आणि यातला बराचसा भाग तुम्हाला यातला 10वी मध्ये आणि 12वी मध्ये देखील थोडा स्टॅटिस्टिक्सचा किंवा संख्याशास्त्राचा थोडासा भाग झालेला असतो. कॉमर्स सेक्शन 6 मध्ये देखील याच पद्धतीने तुम्हाला पुस्तक नंबर 1 2 जर तुम्ही पाहिलं तर पहिल्या पुस्तकामध्ये अर्थशास्त्राचा परिचय दिलेला आहे. त्यानंतर प्रत्येक युनिटच्या शेवटी स्वयं अध्ययनासाठी प्रश्न दिलेले आहेत. उदाहरणार्थ कॉम 106 मध्ये वाणिज्यशास्त्र या पुस्तकात पहिल्या युनिटमध्ये पहिल्या पुस्तकात स्वयं अध्ययन प्रश्नांची उत्तर स्वयं अध्ययन प्रश्न 1 2 3 आणि 4 दिलेले आहेत. त्यामध्ये
तुम्हाला या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं, उदाहरणार्थ पान नंबर 2 वर स्वयंमध्ये येण्यासाठी प्रश्न दिलेला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अर्थशास्त्राचे जनक टिंबटिंब या अर्थशास्त्रज्ञास म्हणतात. ॲडम स्मिथ यांना असं म्हणतात. त्यानंतर डॉक्टर मार्शल यांच्या मते अर्थशास्त्र हे टिंबटिंब शास्त्र आहे, भौतिक कल्याणाचे शास्त्र आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, मी पुस्तक मराठी मीडियमचं ते सांगतोय पान नंबर 2 वर. स्वयंमध्ये देण्यासाठी प्रश्न 1 मध्ये दिलेले आहेत. प्राध्यापक रॉबिन्स यांच्या मते अर्थशास्त्र हे टिंबटिंब शास्त्र आहे. अर्थशास्त्र हे वस्तुनिष्ठ सामाजिक शास्त्र आहे. चौथा आहे, मानवी गरजा टिंबटिंब असतात, अमर्यादित असतात. म्हणजे आपली एक गरज पूर्ण झाली की परत दुसरी गरज भागवावी असं वाटत असतं. आणि 5वा प्रश्न आहे, गरजा पूर्ण करणारी साधने हे मर्यादित असतात. तर अशा रीतीने प्रत्येक युनिटच्या शेवटी, प्रत्येक धड्याच्या शेवटी तुम्हाला स्वयंअध्ययन प्रश्न आणि त्याची उत्तरं दिलेली आहेत. प्रत्येक युनिटच्या शेवटी पारिभाषिक शब्द आणि त्याचे शब्दार्थ दिलेले असतात. म्हणजे वर्ड्स अँड देअर मीनिंग्स आर ऑल्सो गिवन इन ईच लेसन ॲट द एंड ऑफ ईच लेसन. प्रत्येक धड्याच्या शेवटी असे पारिभाषिक शब्द आणि त्याचे शब्दार्थ दिलेले असतात. उदाहरणार्थ या ठिकाणी कॉम 106 मध्ये पहिल्या युनिटला साम्यवाद म्हणजे काय, पान नंबर 5 वर. त्यानंतर अमूर्त साधने म्हणजे काय, हे अमूर्त आणि मूर्त. मूर्त म्हणजे जे आपल्या डोळ्याला दिसतं ते, आणि अमूर्त म्हणजे जे डोळ्याला दिसत नाही ते. मूर्त साधने आणि अमूर्त साधने. आता मूर्त साधने अन्नधान्य, कपडा हे आपल्या प्रत्यक्ष डोळ्याने पाहू शकतो म्हणून त्याला मूर्त साधने म्हणतात. अमूर्त साधने म्हणजे ज्या सेवा आपल्याला मिळतात परंतु प्रत्यक्षात ती सेवा दिसत नाही. उदाहरणार्थ शिक्षकाने जे काही तुम्हाला शिकवलेलं असतं, दिलेलं शिक्षण किंवा डॉक्टरांची सेवा, ती प्रत्यक्ष आपल्याला दिसत नाही परंतु ती मिळत असते. त्यानंतर ग्रेशमचा सिद्धांत म्हणजे काय, मक्तेदारी म्हणजे काय, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, घटत्या उपयोगितेचा सिद्धांत म्हणजे काय. तर हे असे प्रत्येक धड्याच्या शेवटी तुम्हाला काही प्रश्न, त्यानंतर त्याची उत्तरं धड्याच्या शेवटी दिलेली असतात. पारिभाषिक शब्द आणि त्याचे अर्थ हे देखील प्रत्येक युनिटच्या शेवटी दिलेले असतात. तर हे पारिभाषिक शब्द आणि त्याचे शब्दार्थ हे वहीमध्ये लिहून काढणं आवश्यक आहे. कारण ते जर तुम्ही शब्द आणि त्याचे अर्थ लिहून काढले वहीमध्ये तर त्याचा अभ्यास करताना परीक्षेच्या वेळेस निश्चित उपयोग होऊ शकतो. कारण तेवढं जरी तुम्ही वाचलं प्रत्येक युनिटच्या शेवटी दिलेले पारिभाषिक शब्द आणि त्याचे शब्दार्थ, तरी त्या युनिटचा बराचसा अभ्यास होऊ शकतो. कारण फक्त वाचन करणं हे अनेक वेळा केवळ आपल्या लक्षात राहीलच असं शक्यता कमी असते. म्हणून जे काही आपण वाचतो किंवा युनिटच्या शेवटी जे काही शब्द आणि त्याचे अर्थ दिलेले असतात, टेस्ट युअरचे प्रश्न दिलेले असतात, त्याची उत्तरं दिलेली असतात, ते जर आपण वहीमध्ये लिहून काढलं, प्रत्येक युनिटच्या शेवटी दिलेले प्रश्न आणि त्याची उत्तरं लिहून काढले तर त्याचा निश्चित आपल्याला फायदा होऊ शकतो. कारण हिंदीमध्ये आताच मी तुम्हाला एक म्हण सांगितली की 100 बार बका और 1 बार लिखा बराबर होता है. तर अशा रीतीने ह्या कॉम 106 आणि कॉम 107 ह्या दोन्ही विषयाच्या बाबतीत आपण थोडासा भाग या ठिकाणी आज अभ्यासला. यात जर कोणाची काही शंका असेल तर ती शंका निश्चित तुम्ही विचारू शकता. आणि प्रत्येक युनिटच्या शेवटी दिलेले हे शब्द आणि पारिभाषिक शब्द, त्याचे अर्थ हे वहीमध्ये लिहून काढणं आवश्यक आहे. प्रत्येक विषयाला स्वतंत्र वही करा किंवा स्वतंत्र पान करा आणि त्यानुसार प्रत्येक युनिटच्या शेवटी दिलेले टेस्ट युअरसेल्फचे प्रश्न, म्हणजे तुम्हाला जे काही प्रश्न दिलेले असतील त्या प्रश्नाची उत्तरं युनिटच्या शेवटी दिलेली आहे ते लिहून काढणं अतिशय आवश्यक आहे. आणि प्रामुख्याने ह्या कॉम 106 ह्या विषयामध्ये आपल्याला पहिल्या दोन्ही पुस्तकामध्ये तुम्हाला प्रामुख्याने अर्थशास्त्र, त्याचा परिचय, वाणिज्य उत्क्रांती हा बराचसा भाग व्यापारशास्त्रामध्ये तुम्हाला 11वी 12वी मध्ये झालेला असतो. दुसऱ्या पुस्तकामध्ये वाणिज्य व्यवहार पद्धती दिलेल्या आहेत, त्यामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट किंवा वाणिज्य व्यवहाराच्या पद्धती, आयात निर्यात व्यापार पद्धती, व्यापाराची अनुषंगिक साधने कोणती आहेत, त्या साधनामध्ये अनेक घटकांचा समावेश होतो. उदाहरणार्थ पुस्तक नंबर 2 मध्ये पान नंबर 40 वर तुम्हाला हा जो युनिट आहे घटक नंबर 7 व्यापाराची अनुषंगिक साधने कोणती, त्यामध्ये वाहतूक आहे, बँक आहे, मालाची साठवणूक आहे, विमा कंपन्या आहे, जाहिरात आहे आणि व्यापारी अधिकर्ते आहेत. तर हा बराचसा भाग व्यापार संघटन या विषयामध्ये तुम्हाला 11वी आणि 12वी मध्ये बराचसा झालेला असतो. तर या प्रामुख्याने पहिल्या
दोन पुस्तकामध्ये हे प्रामुख्याने पुस्तक नंबर 1 आणि पुस्तक नंबर 2 कॉम 106 मधलं हा बराचसा थिअरीचा व्यापारशास्त्राचा भाग आहे. फक्त पुस्तक नंबर 3 जे आहे ते ऍक्च्युअली तुम्हाला अकाउंटिंग किंवा बुक किपिंग म्हणजे काय आणि त्याची जर्नल एंट्रीज वगैरे कशा कराव्या लागतात हे प्रामुख्याने 11वी मध्ये आणि 12वी मध्ये तुम्हाला बराचसा भाग झालेला आहे. तर या ठिकाणी आज आपण कॉम 106 आणि कॉम 107 या दोन विषयाचा थोडक्यात उहापोह केला किंवा थोडीशी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. इसमें किसी को कोई शक है? त्यात कोणाला काही शंका असल्यास जरूर विचारू शकता. We shall stop here. Thank you.